हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू किचन ऑफ 3 जनरेशन्स. आज आम्ही घेऊन येत आहोत काकडीचे धोंडस. यालाच काकडीचे सांदण असंही म्हटलं जातं किंवा टोपातलं, टोप पोळी अशा वेगवेगळ्या नावांनी हा पदार्थ प्रचलित आहे. पण तरीही फार कमी ठिकाणी किंवा कमी वेळा केला जातो आणि म्हणूनच या मालवणी ज्या डेलिकेसीज आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर ह्यासाठी जी आपण काकडी घेतो तर गावी आपण त्याला तवसा म्हणतो, जी मेनली पावसाळ्यामध्ये मिळते आणि थोडीशी झून असते काकडी ही. अशा वेळी जर ती काकडी घेतली आपण तर त्यातल्या बिया काढून घ्याव्या लागतील. पण आम्ही जी काकडी वापरली आहे ती म्हणजे आपल्याला जी मार्केटमध्ये जनरली मिळते ती, पण थोडीशी डार्क ग्रीन कलर असलेली गावठी काकडी आम्ही वापरलेली आहे. तर पदार्थाची कृती सोपी आहे पण थोडासा जास्त वेळ लागेल. तर आपण जाऊया आणि पाहूया की काकडीचे धोंडस कसे करायचे. आपण इथे घेतले 2 वाट्या काकडीचा किस. काकडी जर गावठी असेल तर उत्तम. 1 वाटी रवा, पण हा रवा आम्ही घरी बनवला आहे. 1 वाटी तांदूळ भिजवून थोडेसे सुकवले आणि ते मिक्सरला भरडून घेतलेत आणि हा जाडसर रवा बनवला आहे त्याचा. अर्धी वाटी दाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून त्याचं कूट बनवून घेतले आणि 1 वाटी गूळ, 1 टेबलस्पून तूप आणि 1 टीस्पून वेलची पावडर. सर्वात आधी आपण एका जाड पातेल्यामध्ये तूप गरम करून घेऊया. तूप गरम झालं की आपण त्यामध्ये रवा घालूया आणि चांगला भाजून घेऊया. जसं मी म्हटलं तसा हा रवा आम्ही घरी बनवलेला आहे, पण याऐवजी तुम्ही मार्केटमध्ये जो केशरी कलरचा केशरी रवा मिळतो किंवा लापशीचा जो रवा मिळतो तो वापरला तरीही उत्तम. रवा छान खरपूस भाजणं गरजेचं आहे. आता इथे बघताय तर रवा छान भाजला गेला आहे, त्याचा कलर सोनेरी ब्राऊन झालेला आहे. आता त्यामध्ये आपण काकडीचा किस घालूया. काकडी किसून घेतल्यानंतर ना त्याला पाणी सुटतं, तर त्या पाण्यासहित आपल्याला काकडीचा वापर करायचा आहे, कारण त्याच्यातच काकडीचा फ्लेवर मिळणार आहे आपल्याला. आता आपण रवा आणि काकडी तुपावर छान परतून घेऊया. त्यात किंचितसं मीठ घालूया. सगळ्या गोड पदार्थांमध्ये थोडंसं मीठ घालणं गरजेचं आहे. आणि त्यात घालूया दाण्याचं कूट आणि एक जीव करून घेऊया. कलर येण्यासाठी आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. आणि पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घेऊयात. आता आपण पाणी गरम केलेलं आहे. 2 वाट्या पाणी गरम करून घेतलं आहे, ते आपण ह्या मिश्रणामध्ये घालूया आणि काकडी आणि रवा चांगला शिजवून घेऊया. हे मिश्रण आता इथे शिजवून घ्यायचं आपल्याला चांगलं, म्हणून आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि साधारण 10 मिनटं कमी आचेवर हे शिजू द्यावं. आता आपण पुन्हा एकदा चेक करूया की पाण्याचं प्रमाण कमी झालं आहे का. तर हो, नक्कीच इथे पाण्याचं प्रमाण कमी झालं आहे, पण अजूनही थोडं पाणी आटणं गरजेचं आहे. मुळात हे खाली चिकटू द्यायचं नाही आणि म्हणून मध्ये मध्ये चेक करत राहणं गरजेचं आहे. आता आपण त्याला पुन्हा झाकण ठेवून एक 5-7 मिनटं कमी आचेवर ठेवूया शिजत. आता इथे पाहतो त्याप्रमाणे रवा आणि काकडी छान एकजीव झाली आणि चांगली व्यवस्थित शिजवून घेतली आहे. आता आपण घालूया गूळ आणि गूळ पण एकजीव करून घेऊया.
खरपूस भाजलेला रवा आणि गूळ असा एक छान मिश्र अरोमा पसरलेला आहे आणि फार छान सुगंध येतो आहे असा. आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि पुन्हा 5-7 मिनिटांकरता कमी आचेवर ठेवून देऊया. आता आपण इथे बघतोय की हे अगदी व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. आपण त्यामध्ये वेलची पूड मिक्स करूया. आणि एकजीव करूया. वा, मस्तच. आता हे मिश्रण अगदी तयार आहे आणि आपल्याला ते जसं केक आपण बेक करत ठेवतो त्याप्रमाणे ठेवायचं आहे. तर त्यासाठी आम्ही एक तवा तापत ठेवला आहे आणि त्यावर हे आपलं घट्ट झालेलं मिश्रण कमी गॅसवर साधारण 25 मिनिटं शिजायला द्यायचं. आता आपण इकडे बघतोय तसं हे छान घट्ट झालं आहे मिश्रण. ऑलमोस्ट आपण रेडी झालेलं आहे. हो, आता आपण गॅस काढू शकतो. हे पूर्ण थंड करून घेतलं आहे आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतर ते आणखीन त्याचा कलरही छान दिसतो आणि ते आणखीन घट्ट होत जातं. त्याचे स्लाइस करून आपण सर्व करू शकतो. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर अशाच काही चांगल्या रेसिपी आम्ही घेऊन येणार आहोत. स्टे ट्यून्ड, स्टे सेफ, स्टे हेल्दी. थँक्यू.